मराठी बिग बॉसची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या सीझनमध्ये अनेक नवीन प्रयोग होताना दिसतात. त्यातच या सीझनमध्ये सगळ्यात घडलेली वेगळी घटना म्हणजे 4 वाईल्ड कार्ड एंट्रीज, आणि त्यासुद्धा अशा तशा नाही तर चॅलेंज घेऊन आलेल्या. बिग बॉसच्या नवीन खेळाडूंना चॅलेंज देणारे हे आलेले 4 चॅलेंजर्स कोण ते पाहूया. राखी सावंत आपल्या 11 विक्रा कारनाम्यामुळे नेहमी चर्चेत असते. बिग बॉस हिंदीमध्ये राखी सावंतने बरेच राडे केले. तिच्या रोजच्या आयुष्यातील अनेक उठाठेवींमुळे ती सोशल मीडियावर चर्चेत असते. आता खेळाडूंच्या तोंडचं पाणी पळवण्यासाठी ती बिग बॉस मराठीमध्ये सज्ज झाली आहे. पुरुषोत्तम करंडक गाजवत रेगे चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आरोह वेलणकर त्याच्या अनेक वक्तव्यांमुळे चर्चेत राहिला. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या सीझनमध्ये त्याला वाईल्ड कार्डने एंट्री मिळाली होती. शिव ठाकरेसोबत त्याचे अनेक वादही झाले. आता पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात आपली ताकद दाखवायला आरोह वेलणकरला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आहे. मागचा सीझन गाजवला तो मीरा जगन्नाथने. भांडणांमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवत सगळ्यांना पुरून उरलेली मीरा जगन्नाथ पुन्हा एकदा आपला हिसका दाखवायला बिग बॉसच्या घरात आली आहे. या सीझनमध्ये तिला टक्कर देणारं कुणी आहे का हे पाहायला आता मजा येणार आहे. बिग बॉसच्या मागच्या सीझनमध्ये मैत्री काय असते हे दाखवून दिलं ते म्हणजे विकास आणि विशाल यांनी. आपली माणुसकी जपत प्रेमळ स्वभावाने प्रेक्षकांची मनं जिंकत बिग बॉसचा किताब विशालने आपल्या नावावर केला. बिग बॉसच्या या गाजलेल्या आणि गाजवलेल्या खेळाडूंसमोर आत्ताच्या खेळाडूंचा टिकाव लागणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.